आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आपल्याला माहिती दिली असेल असं मला वाटतंय जनता पार्टीने मोठा विजय मिळवलेला आहे सर्वच पक्षांना भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि विजय मिळवला म्हटल्यावर त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे विशेषतः पुणे आणि पिंपरी जोड मध्ये होळी जागा परंतु अगदी कमी प्रमाणात जागा निवडणूक आहेत म्हणतात कमी जास्त निकाल लागणार लागू शकतात त्यातून बोध घेऊन करायचं असतो कुठेतरी देखील चर्चा होण्याची त्या बाबतीत शशिकांत शिंदेनी आपल्या समोर जर भाष्य केलं असेल तर त्यावर वेगळं बोलणं योग्य नाही कल के रिजल्ट में भाजपा सबसे बड़ी पार्टी के नाते उभर के आई है और उनका विजय हुआ है और सारे उनके विजय उम्मीदवार सारे सारे पार्टियों का मैं अभिनंदन करता हूँ लेकिन खासतौर पे भाजपा का विजय अच्छा विजय हुआ है और हर सिटी में हुआ है सर आपकी प्रीति थोड़ा पूना में एनसीपी जीत ऐसा दिख रहा था लेकिन क्वेश्चन नहीं दिखाई दिए हाँ आ, दिख रहा था लेकिन नहीं दिखाई दिए आ, हमें उम्मीद थी कि हमारा जो गठबंधन हमने किया था वो वहाँ पे विजय हो सकता था लेकिन कई कारण है कि उसके अलग अलग है जो दृश्य है और अदृश्य कारण है वो सारे कारणों को एक एकत्र इकट्ठा करेंगे तो आपको समझ में आएगा कि पराजित हम क्यों है। सर, हैं अदृश्य रीजन क्या दिखाई देखते अदृश्य रीजन आपको भी मालूम है मुझे भी मालूम है अगले चुनाव चारे, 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 एक साथ नहीं शशिकांत शिंदे जी ने जो कहा है वो क्या कहा है मुझे मालूम नहीं है शशिकांत शिंदे जी ने दोनों पार्टी आने वाले बारह जिला परिषद चुनाव में एकत्र इकट्ठा लाने की बात कही होगी ऐसा मुझे लगता है और जहां पॉसिबल है वहां वो कर देंगे सांगली में क्या सिचुएशन रहेगी अभी सांगली में जाके सांगली के नेताओं से बात करनी चाहिए हम वहाँ जाके बातचीत करेंगे और उसके बाद आपको बताएंगे थोडस जरा आधी जर एकत्रीकरण झालं असत एकत्रित आघाडी आधी झाली असती आणि अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तिकीट वाटत बसलो नसतो तर कदाचित आणखी चांगला रिझल्ट आला असतो परिषद जिथे शक्य असेल तिथे एकत्र देण्याची शक्यता आहे सर्व ठिकाणचे कार्यकर्ते त्या त्या जिल्ह्यातले त्या बाबतीत निर्णय घेतील कालच पराभव झालाय आत्मचिंतनाला जरा वेळ द्या आपण दर्थ। दर्थ। में जो का जो बूथ है वहाँ पर वो के बारे में उन्होंने उन्होंने आरोप कि चेंज मुझे मालूम नहीं वहाँ क्या फैक्ट है मुझे मालूम नहीं वहाँ क्या हुआ और क्या वो कहना चाहती है उनका जो कहना है वो भी मैंने सुना नहीं मुंबई में जो जीत बीजेपी ने मुंबई में, में शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे और मनसे की काफ़ी अच्छी सीटें आई है और मुझे लगता है कि पिछले चुनाव के कंपैरिजन में बहुत बड़ा नुकसान नहीं हुआ है हमारी कांग्रेस पार्टी जो है साथ में वो और शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे मनसे इकट्ठा आते तो रिजल्ट कुछ और दिखाई दे सकता था लेकिन वो नहीं हो पाया कांग्रेस की संख्या भी बहुत कम होगी कांग्रेस को भी इसमें थोड़ा सा घाटा हुआ लेकिन अगर तीनों गठबंधन जो हम लोकसभा के चुनाव में विधानसभा के चुनाव में इकट्ठा थे वही गठबंधन कायम रहता मुंबई में तो शायद रिजल्ट और अच्छा आ सकता है आगे बीजेपी को रोकने के लिए आपके ख्याल से क्या करना चाहिए? देखो कल चुनाव हो गए कल रिजल्ट आए है चला। कल रात को काफी काफी अः काफी अः आ...

आणि ते केलं असतं तर अशा पद्धतीच्या निवडणुकांच्यावर लोकांचा जास्त विश्वास बसू शकतो कारण काही ठिकाणचे निकाल एकदम अनपेक्षित आहेत प्रचंड तफावत दोन उमेदवारांच्यात पडू शकत नव्हती अशी आहे त्यामुळं बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात ही जनतेची सतत मागणी पूर्वीही होती आणि आजही आहे असं आहे की ईव्हीएम मशीन जे आहेत पूर्वी दोन दिवस तीन दिवस निकाल लागायचे पण एवढी घाई नाही नाहीतरी आता आपण सगळ्या निवडणुका वेगळ्या वेळी घेतो आणि एक एक महिन्यात आमचं आणि शेवटी सगळ्यांचा एकत्रित निकाल लावतो त्यापेक्षा सगळ्या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्यानंतर एकदा मोजणी सुरू केली तर दोन तीन दिवसात ही मोजणी पूर्वी तर एका दिवसातच संपायची मोजणी आता मतदार वाढलेत त्याचे दीड दिवस लागेल पण बॅलेटवर जाणं हा योग्य मार्ग आहे असं मला वाटतं धन्यवाद थँक्यू